प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है। महाविकास आघाडी सरकारने मराठा समाजाची घोर फसवणूक केली आहे। या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारची एकवाक्यता नसल्यानेच हे घडले आहे, असा आरोप भाजप नेते गिरीश महाजन यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडी सरकारवर टीका करत असताना केली आहे। गिरीश महाजन हे बुधवारी दुपारी जळगावात आलेले होते। जिल्हाधिकारी कार्यालयात असताना ते माध्यमांशी बोलत होते। जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अप टू न्यूज, मराठी। वादविवादामुळे मला वाटतं हे आरक्षण टिकवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि खरं म्हणजे दुर्दैव आहे। जे आमच्या काळामध्ये जे अतिशय व्यवस्थितपणे सगळ्या तांत्रिक बाजू पूर्ण करून हे आरक्षण दिलेलं होतं, ते हायकोर्टापर्यंत टिकवलेलं होतं, पण या सरकारच्या नाकर्ते मनापुढे आज हे आरक्षण या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने हे नाकारलेलं आहे। नाही, सरकारच याच्यामध्ये अपयशी। मी ते सांगेल की सरकारमध्ये जो विसंवाद होता, सरकारमध्ये कुठेही ताळमेळ नव्हता, कोऑर्डिनेशन नव्हतं, तीन पक्षाचं सरकार आहे, तिन्ही पक्ष वेगवेगळ्या बाजूला तोंड करून उभे होते। अर्धे मंत्री काही सांगायचे, अर्धे मंत्री काही म्हणत होते, म्हणजे या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एकमतसुद्धा या सरकारमध्ये होतं का? सगळ्यांचे स्टेटमेंट आपण तपासून बघा, तर इथे एकमतसुद्धा यांच्यामध्ये या सरकारमधल्या मंत्र्यांमध्ये या बाबतीत नव्हतं आणि म्हणून हे आरक्षणाच्या टिकवण्याच्या दृष्टीने कुणीही अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला नव्हता आणि म्हणून आज हे दिवस आलेले आहे। आता काय करावं, पुढे काय करावं, हा निर्णय सरकारने घ्यायचा आहे। आम्ही सरकारच्या या बाबतीमध्ये, आरक्षण टिकवण्याच्या बाबतीमध्ये सोबत आहोत। माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, चंद्रकांतदादांनी सुरुवातीपासून सांगितलं आहे, दरेकरांनी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे की तुम्हाला जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत। पण सरकारचं असं झालं की सगळं आम्हीच करू, कोरोनाची लढाई पण आम्हीच करू, मराठा आरक्षणाची लढाई आम्हीच करू, आम्ही विरोधी पक्षालाच बोलणारच नाही, त्यांना बोलवणारच नाही। मला वाटतं ही जी आडमुठ्ठेपणाची भूमिका शासनाची आहे आणि ती ज्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत ठरलेली आहे।